कोपरखेरणे 11 कोपरखेरणे अशा दोन संघांमध्ये चाललेली कडवी झुंज आपल्याला पाहायला मिळते. तर श्रद्धांजली चषक म्हणजेच आदरणीय व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली या स्पर्धेच्या निमित्तानं वाहिली जात आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते, एकीकडे स्ट्राईक एंडवर गौरव बडदे, नॉन स्ट्राईक एंडवर मयुरेश म्हात्रे, गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. किती, चार ओव्हर ना? चार षटकांची लढत असेल. पहिले षटक हातरण्यासाठी संतोष गुप्ता सँडी, गोलंदाजीसाठी पॉवर प्लेचं एकमेव षटक, बॅकवर्ड पॉईंट, कव्हर कव्हर पॉईंट, सिली मिड ऑफ सिली मिड ऑन, त्याचबरोबर शॉर्ट स्क्वेअर लेग अशी वी रचना आपल्याला पाहायला मिळते 38 सर्कलच्या आतमध्ये. आणि डीपमध्ये जर पाहिलं तर डीप मिड विकेट आणि लॉंग ऑन या दिशेने देखील दोन क्षेत्ररक्षक तैनात आहे. खूप चांगली स्पर्धा, खूप चांगलं आयोजन गावदेवी क्रिकेट संघ, यजमान संघ खेळतोय फायनलमध्ये. आपण जर पाहिलं तर गर्जना 11 कोपरखेरणे संघ म्हणजे गणेश शिंदे टीम खूप चांगला परफॉर्मन्स कारचा केला. मात्र पहिला चेंडू या डावातील, इथे मात्र ते स्तरार चेंडू टाकला गेलाय आणि डॉटबॉलची सांगता देखील आहे. पंचांचा कुठलाही इशारा नाही येत तोपर्यंत जर पाहिलं तर चेंडू स्टंपच्या जवळजवळ वरून गेलाय. खूप चांगली गोलंदाजी संतोष गुप्ता सँडी याची, तेज तरार गोलंदाजी करतोय. आणि गौरव बडदे सारखा एक टॅलेंटेड क्रिकेटर देखील आपल्या स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय. खूप चांगली बॅटल होईल फलंदाज आणि गोलंदाजामध्ये. यावेळेस फ्लिक लाईकचा उपयोग न जाकत लाजबाब स्ट्रोक यास आविष्कार इथे गौरव बडदेच्या बॅट मधून. इथे मात्र येतोय गगन चुंबी षटकार, चेंडू सीमा रेषापार साधावा. थँक यू डी जे, फक्त दिशा दिशा आणि दिशा दिलीय या वेगवान तेज तरारी चेंडूला. आणि सीमा रेषा पार षटकार स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून पहिला षटकार इथे गौरव बडदेच्या बॅट मधून येतोय. इथे समोरच्या दिशेने पुन्हा एकदा गगनचुंबी षटकार, बॅक टू बॅक दोन बॉल मध्ये दोन गगनचुंबी षटकार, चेडू सी मारेच्या पार सहा धावा. यस थँक यू डी जे, टॉप थ्री सारसोळीमध्ये देखील रवी म्हात्रेला लगातार तीन चेंडूवर तीन षटकार लगवले गेले होते याच गौरव बडदेने, ज्याने अखंड टेनिस क्रिकेटमध्ये आज भिवंडी परिसराला म्हणाल तर टी डी पी एल ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगमध्ये देखील हा चर्चेचा विषय ठरला होता. गौरव बडदे हे नाव कोणाचं आहे, गौरव बडदे हा खेळाडू कुठला आहे. यावेळेस मात्र दोन चेंडूवर दोन षटकार, यावेळेस स्क्वेअर कट बॅकफूट लिहून पंच करण्याचा प्रयत्न, गत येथे मात्र बीट केल्या गेलाय चेंडूने, येथे मात्र गतीने बीट केलाय. टॉट बॉलची सांगता, कम बॅक केलंय सँडीने. संतोष गुप्ता संदेश गुप्ता गोलंदाजी मार्कवर. पहिला षटक येथे प्रगतीपत्र असताना चार चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय, 12 धावा. यावेळेस घुटना टेक तमाशा देख, सिंगल मिळते एक धावावर समाधान मानावं लागेल. खूप चांगली बॅटिंग पाहायला मिळते. गौरव बडदे या खेळाडूने देखील इम्प्रेसिव्ह कामगिरी केली आहे मागील 5-6 वर्षापासून. हा खेळाडू मात्र कमालीची बॅटिंगमध्ये आपली छाप सोडतीय. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी षटकातील अखेरचा चेंडू. यावेळेस कव्हर एक्स्ट्रा कव्हर भेदलाय, चेंडू जातोय सीमारेषी लगत आणि दोन क्षेत्ररक्षक त्याच्या मागे. भाग मिल्का भाग, सिंगल आणि डबल मध्ये देखील कन्वर्ट केलं गेलं. खूप चांगलं रनिंग बिटवीन द विकेट. कौतुक करेन मी क्षेत्ररक्षकाचं, त्याचबरोबर कव्हरच्या दिशेने जो प्रेक्षक उभा आहे त्यांना विनंती करतोय की प्रेक्षक त्या कंपाऊंडच्या आतमध्ये बसलाय, तुम्हाला विनंती करतोय की कंपाऊंडच्या बाहेर जा. कुठल्याही खेळाडूला कुठल्याही संघाला अडचण येऊ नये त्यासाठी मी विनंती करतोय. प्रेक्षक केंद्रबिंदू असतात स्पर्धेचा आणि ते केंद्रबिंदू आम्हाला निश्चित हवा आहे, पण ते क्षेत्ररक्षक जे आपण बाउंड्री लाईन आहे त्याच्या मागे तुम्ही बसून या क्रिकेटच्या या स्पर्धेचा आस्वाद घ्या. पहिले षटक येथे संपले गेले, पहिल्या षटकाने फ्लाइंग स्टार्ट म्हणावलं गेल, 15 धावा धावफलकावर जाऊन पोहोचते. षटक क्रमांक पहिलं संपलं गेले बिनगडीबात 15.
थैंक यू. उडीजे गावदेवीचं गुणगान गायलं झालं, तिला देखील वंदन केलं जातं, कारण की याच मैदानात गावदेवीचं मंदिर देखील आहे. आणि सदैव या ऐरुली विभागाला, या ऐरुली गावाला गावदेवीचा नेहमीच आशीर्वाद लाभला गेला आहे. आणि त्याच गावदेवीचा विनम्र अभिवादन करून पुन्हा एकदा मॅचकडे वळतोय मयुरेश भात्रे. खूप चांगली बॅटिंग करतोय, कालच्या दिवसात देखील विस्फोटक फलंदाजी केली होती, आज मात्र साथ द्यावी लागेल. इथे गौरव बडदेला तर षटक हाताळलं जातोय. यावेळेस टॉप एज इथे मात्र चेंडू जातोय पोलला आदळलाय आणि डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता. इथे सिंगल आणि दोन धावा देखील पूर्ण करतील की काय. खूप चांगलं कॉर्डिनेशन, खूप चांगलं रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळतंय. तर दुसरे षटक इथे सुरू होतंय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तर गौरव गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. कालच्या दिवसात गर्जना इलेव्हन कोपर खेळणे संघाने काय सुरेख खेळ केला. 50 धावांचं टार्गेट ठेवलं गेलं होतं दिविशा इलेव्हन ऐरोली संघाने, तर ते 50 धावाचं टार्गेट सहजरित्या पार केलं. यावेळेस मोठा फटका लगवला जातोय, चेंडू जातोय लॉंग ऑनच्या डोक्यावरून सीमारेषा पार. मयुरेश मात्रेच्या बॅट मधून येतोय खणखणीत षटकार. थँक यू डीजे. तर गुणलेखक म्हणून उमेश मडवी देखील माझ्यासोबत जुडले गेले, त्याचबरोबर कल्पेश भोईर हा देखील गुणलेखकाच्या भूमिकेत पाहायला मिळते. ही स्पर्धा tenniscricket.in माध्यमातून घर बसल्या जे प्रेक्षक आमच्यासोबत जुडलेत त्यांचं देखील सरस स्वागत. यावेळेस पुन्हा एकदा स्ट्रोक चांगला आहे, चेंडू इथे मात्र मैदानाला आदळतोय. सिंगल कम्प्लीट केली गेली आहे, खूप चांगली बॅटिंग आतापर्यंत होतीये. मयुरेश मात्रे त्याचबरोबर गौरव बडदे यांच्या माध्यमातून संघाची धावसंख्या जाऊन पोचते 24. दुसरे षटक प्रगतीपथावर असताना पहिल्या षटकात धावा खर्च केल्यात सँडीने 15, या षटकात आपण पाहू शकाल 9 धावा आतापर्यंत खर्च केल्यात. दुसरे षटक हाताळण्यासाठी गौरव गोलंदाजी मार्कवर, गौरव वर्सेस गौरव. यावेळेस कव्हरच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषा पार, लाजबाब स्ट्रोक, सुपर डुपर कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळतोय. गौरव बडदेच्या बॅटमधून निघतोय. आणखीन एक क्रिकेटचा आविष्कार, एक मादक फटका, चौकार. थँक यू डी जे. 28 धावा धावफलकावर जाऊन पोचते. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावर असताना काय बॅटिंग होते, आतापर्यंत पार्टनरशिप पाहायला मिळते दोन्ही फलंदाजामध्ये. यावेळेस पुन्हा एकदा पुल केला जातोय, पुल सक्सेसफुल होतोय की काय, तोपर्यंत पंचांचा इशारा येतोय. यस, डिक्लर स्वरूपात एक धाव मिळते. मात्र सुदैव म्हणावं लागेल गावदेवी क्रिकेट संघाला आणि दुर्दैव म्हणावं लागेल गौरव बडदेला, एक धाव मिळते. संघाचा धावफलक जाऊन पोचते 29. 29 धावा, सुरेख बॅटिंग आतापर्यंत पाहायला मिळते. हे धुरंधर आहेत कोपर खेळणे इलेव्हन कोपर खेळणे संघाचे, हे आहेत सलामीवीर कोपर खेळणे संघाचे. यावेळेस चांगली बॅटिंग या टीममध्ये जर पाहिलं तर मोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. रविकांत म्हात्रे हा लेजंड खेळाडू देखील मागच्या मॅचमध्ये फक्त एक धाव खर्च केली होती, हा एक्सपिरियन्स हो खेळाडू देखील या मॅचमध्ये आपल्याला खेळताना दिसेल. यावेळेस तेच तर्रार सुरेख गोलंदाजी, ब्लॉकहोल पद्धतीचा चेंडू, डिक्लर स्वरूपात सिंगल मिळते. संघाचा धावफलक 30 जाऊन पोचते, 30 धावा धावफलकावर जाऊन पोचते. षटक क्रमांक संपली, दुसरं संपलंय. षटक संपलंय अंपायर, तर षटक क्रमांक दुसरं संपला गेलं. दोन षटकांचा खेळ इथे संपला गेलाय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोचते 30 या आकड्यावर. 15 सरासरीने हे धावसंख्या उभारली आहे. तर आपण ऐकूया तो एक मधुर संगीत डीजे मास्टरांच्या माध्यमातून. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। यावेळेस पॅकेट पॉइंट रिजन मध्ये सोपा जेल सुटलाय, कॅच सुटली की मॅच सुटली हे येणारे चेंडूच जाऊन सांगतील। सोपा झेल तिथे बॅकवर्ड पॉइंट रिजन मध्ये सोडला गेलाय, क्षेत्रक्षकाकडून चूक होते, ही चूक कटपत महागात पडेल, येणारे चेंडूच जाऊन सांगतील। यावेळेस संघाचा धावफलक 31, 31 धावा धावफलकावर जाऊन पोचते। यावेळेस हाफ ट्रॅकर मिस टायमिंग स्ट्रोक आणि काय बॅलन्स, वॉट अ फिल्डिंग, सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते। जवळजवळ चार धाव आपल्या संघासाठी वाचवल्यात या खेळाडूने। तरुणचं कौतुक करेन, इथे मात्र दोन धावा मिळतील, दोन की तीन काढले, एकच काढले, एक धाव मिळेल, माफ करा, सिंगल मिळेल। संघाची धाव संख्या जाऊन पोचते तब्बल 32, 32। यावेळेस लाईन मिस केली, ऑप्शनच्या बाहेर चेंडू पिचिंग केली जातोय। राहुल शिंदे यांच्याकडून लगातार तीन विकेट्स हॅट्रिक साठी, संकेत साठी असेल 2000 कॅश प्राइज। संघाची धावसंख्या जाऊन पोचते तब्बल 33, 33 धावा। मयुरेश मात्रे स्ट्राईक एंडवर, गोलंदाजी मार्कवर संकेत येतोय। यावेळेस मात्र खराब गोलंदाजी, बॅक टू बॅक दोन चेंडू येथे खराब टाकले गेले। सतीश रावत यांचं देखील आगमन झालंय। सतीश या कोपरखेळणे इलेव्हन कोपरखेळणे संघाचा मॅनेजमेंट कमिटीसाठी आणि प्रामुख्याने एक विशेष भूमिका देखील पाहायला मिळते। स्वर्गीय धर्मवीर आनंदिके चषक असेल या स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतली आहे सतीश रावतने आणि टीमचा एक टीम मेंबर्स म्हणून सातत्याने टीमच्या पाठीमागे असतो। यावेळेस मोठा फटका, बॅटचं स्वीट साऊंड, चेंडू जातोय वाईडिश लॉंगॉनच्या डोक्यावरून, मयुरेश मात्रेच्या बॅट मधून येतोय खणखणीत दणदणीत बुलंदी, पॉवरफुल फटका, चेंडू सीमारेषा पार, षटकार। चाळीस धावा, 40 रन्स ऑन कोर्ड स्कोरबोर्ड, 40 धावा धावफलकावर लागलेत। खूप चांगली बॅटिंग आतापर्यंत दोन्ही फलंदाजामध्ये पाहायला मिळते। यावेळेस बॅटची ठीकेज लागली होती, मात्र यशच्यांच्या मागे निलेश भोईर मात्र इथे झेल सेवू शकला नाही। सिंगल मिळते, संघाचा धावफलक जाऊन पोचते 41। आउटस्टँडिंग बॅटिंग परफॉर्मन्स बाय गौरव बडदे आणि मयुरेश मात्रे या दोन फलंदाजामध्ये पाहायला मिळते। आदरणीय माजी नगरसेवक मोहन मडवी साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून। अनंत मडवी साहेब ज्येष्ठ समाजसेवक यांचं देखील सहर्ष स्वागत आहे। यावेळेस स्वागत केलं जात आहे इथे षटकार आणि मयुरेशच्या बॅट मधून येतोय आणखीन एक तडाखा, चेंडू सी मारे शबार, षटकार। थँक्यू डीजे। काय बॅटिंग पाहायला मिळते, मयुरेश मात्रे आत्तापर्यंत 46 धावांची पार्टनरशिप या दोन्ही फलंदाजामध्ये पाहायला मिळालंय। पुन्हा एकदा मोठा फटका, स्विंग इन मिस म्हणावं लागेल, गुडलेन स्पॉटवर चेंडू पडला आणि त्यानंतर मात्र अन इव्हन बाउन्स देखील झाला। षटक क्रमांक संपला गेला, तिसरा तीन षटकांचा खेळ संपला गेला आणि संघाची धावसंख्या 47 जाऊन पोचते, 47 ऑन स्कोरबोर्ड। अखेरचं षटक हाताळण्यासाठी कोण येईल, तोपर्यंत ऐकू एक मधुर गीत डीजे मास्तरांच्या माध्यमातून। डीजे प्लीज, थँक्यू डीजे। 47 धावा स्कोरबोर्डवर लागल्यात। टॉस हरल्यानंतर प्रथम बॅटिंग करत असताना कोपरखेळणे इलेव्हन कोपरखेळणे नवीन गोलंदाज तरुण गोलंदाजीसाठी येतोय। स्लॉगरचं षटक अतिशय महत्वाचं षटक, गौरव बडदे डेंजरस मॅन। यावेळी शॉट ऑन पुल आणि सॉफ्ट डिसमिसल, संदेश गुप्ताच्या हातात चेंडू विचावतोय, फलंदाज बाद होतोय, पहिला हादरा, पहिल्या विकेटचं पतन, गौरव बडदे बॅक टू द पॅव्हिलियन।
धन्यवाद आदरणीय माणिक दळवी बाबा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गणसुली गावात देखील अनेक वर्ष ते होते दळवी सर. वय वर्ष 90. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा इथे आल्या आल्या शुभेच्छा दिल्या जातात मोठ्या फटक्याने. मात्र मिळेल फक्त एक धाव. नवीन आलेलं फलंदाज जीवन गोपाळे फलंदाजीसाठी येतोय. अजून एक घातक फलंदाज स्लॉग ओव्हरमध्ये प्रामुख्याने विस्फोटक फलंदाजी करण्यासाठी माहिर असणारा जीवन गोपाळे मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या जाऊन पोचते 48. 48 धावा धाव फलकावर जाऊन पोचते. अजून या इनिंगचा जर विचार केला तर 4 चेंडू शिल्लक आहेत. तो मॅच बॉल आलाय प्लीज तो मॅच बॉल घ्या आणि पंच तुमच्याकडे देखील हा एक्स्ट्रा बॉल तुमच्याकडे ठेवा. तर 48 धावा धाव फलकावर लागलेत. षटक क्रमांक अखेरच प्रगतीपथावर असताना 4 चेंडूचा खेळ आतापर्यंत बाकी आहे. तर इथे कुठलाही चॉईस बॉल नसेल. मॅच बॉल खराब झाला. इथे दुसरा बॉल पुरवला जातोय. आपण पाहू शकाल ज्यावेळेस चेंडू सीमा पार जातो त्यावेळेस चेंडू देखील हरवला जातो. त्यामुळेच नवीन चेंडू किंवा वापरलेला चेंडू वापरला जातो. आणि यावेळेस आतापर्यंत जर पाहिलं तर 48 धावा धाव फलकावर लागलेत. चांगली बॅटिंग आपल्याला मयुरेश आणि त्याचबरोबर गौरव बडदेच्या माध्यमातून पाहायला मिळाले. 21 धावांची विस्फोटक फलंदाजी गौरव बडदेच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि संघ जाऊन पोचते 48 वर. गोलंदाजीसाठी गोलंदाज तरुण येतोय स्टॅक एंडवर डेंजरस मॅन जीवन गोपाळे. यावेळेस मोठा फटका लगवला जातोय. चेंडू हवेत त्याखाली क्षेत्ररक्षक आणि कॅच पकडली आहे. जीवन गोपाळे तंबूच्या आश्रयाला परतलाय. दुसरा हादरा दुसरा फलंदाज तंबूच्या दिशेने रवाना होतोय. डीजे थँक्यू डीजे अप्रनिम. गीतानंतर पुन्हा एकदा मॅचकडे वळतोय. सेमी फायनल आपल्या समोर रंगली जाते. कोपर खेळणे 11 बनाम गावदेवी ऐरोली संघ या दोन संघांमध्ये अजून या इनिंगचे 3 चेंडू शिल्लक आहे. यावेळेस मोठा फटका मयुरेशच्या बॅट मधून येतोय. बॅटचा तडाखा चेंडू सी मारे शबार षटकार. चोपन्न धावा धाव फलकावर लागले. काय बॅटिंग करतोय आतापर्यंत मयुरेश म्हात्रे. 4 षटकार. कालचा दिवस देखील अक्षरशः गाजवला होता या खेळाडूने. 29 धावांची विस्फोटक फलंदाजी करतोय मयुरेश म्हात्रे. या इनिंगचे अजूनही 2 चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा मोठा फटका लागवला जातोय. लॉंग ऑन रिजन मध्ये प्रीतम पाटील येईल. सिंगल मिळते. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट देखील केलं जात आहे. काय लाजबाब रनिंग बिटवीन द विकेट. दोन्ही फलंदाजामध्ये ताळमेळ इथे बेहतरीन पाहायला मिळते. 2 धावाने संघाचा धाव संख्या जाऊन पोचते अब तक 56 धावा धाव फलकावर जाऊन पोचते. अखेरचं षटक अखेरचं चेंडू हाताळण्यासाठी तरुण गोलंदाजीसाठी येतोय मयुरेश म्हात्रे. स्ट्राइक एंडवर आपल्याला पाहायला मिळते. 31 धावांची विस्फोटक फलंदाजी आतापर्यंत मयुरेशच्या बॅट मधून आल्या आणि अखेरच्या चेंडूवर देखील एक लांब लचक षटकार लागवला गेलाय. या इनिंगचा समाप्ती केली आहे. या इनिंगला इथे मात्र षटकाराने समाप्त केली आहे. 4 षटकांचा खेळ संपला गेलाय. 62 धावा धाव फलकावर जाऊन पोचते.
63 धावांसारख्या धावांचा डोंगर इथे उभा केलाय, तो म्हणजेच कोपरखेरणे 11 कोपरखेरणे संघाने. तर पाहूया या 63 धावा गावदेवी ऐरोली संघ कशा पार करेल. घरच्या मैदानावर घरच्या प्रेक्षकांमध्ये आणि घरच्या आयोजनामध्ये हा संघ कसा बॅटिंग करेल तोपर्यंत ऐकूया एक मधुर गीत डीजे मास्तरांच्या माध्यमातून. डीजे प्लीज. थँक्यू डीजे. गावदेवी क्रिकेट संघ आयोजित ऐरोली कोळीवाडा आयोजित श्रद्धांजली चषक 2021 मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. 1 लाखाचं पारितोषिक, द्वितीय पारितोषिक 50,000 व आकर्षक चषक, उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज मालिकावीरसाठी असणार आहे एअर कूलर. आणि या स्पर्धेत प्रत्येक मॅचमध्ये मॅन ऑफ द मॅच हेल्मेट दिलं जाईल वैशालीताई द्वारकानाथ पाटील समाजसेविका प्रभाग क्रमांक 11 यांच्या माध्यमातून. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री राजनजी विचारे साहेब ठाणे खासदार इथे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राज्यमंत्री दर्जा विरोधी पक्ष नेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब उपस्थित राहतील. आमदार विधानसभा परिषद महाराष्ट्र रमेशजी पाटील, त्याचबरोबर अध्यक्ष मच्छीमार सेल, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चंदू दादू पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहील. या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य सौ वैशालीताई रवींद्र पाटील महिला विभाग संघटक ऐरोली आणि ॲडव्होकेट रवींद्र विजय पाटील सदस्य जी प्रभाग समिती विभाग प्रमुख ऐरोली विभाग या सर्वांचं मनपूर्वक आभार आहे. आणि घेऊन जातोय सेमीफायनल आपल्या समोर रंगली जाते. 63 धावांचे टार्गेट आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा वीरेंद्र सेहवाग ज्याच्या नावावर अनेक रेकॉर्ड आहेत, ज्याची 94 धावांची जी नाबाद खेळी आहे, जी नवी मुंबईतील अजून कुठलाही खेळाडूने ती धावसंख्या कधीही मोडली नाही आहे. 6 चेंडूत 6 षटकार मारण्याची अनेक वेळा किमया केली आहे. त्याचबरोबर नॉनस्ट्राईक एंडवर डावखुऱ्या फलंदाजातील सर्वोत्तम फलंदाज म्हणून गणला जाणारा प्रीतम पाटील विस्फोटक फलंदाज येतोय. आणि गोलंदाजीसाठी गोलंदाज येतोय अजय टाक गोलंदाजीसाठी येतोय. हा एक ऑर्थोडॉक्स स्टाईल मधला गोलंदाज आहे. चेंडू दोन्ही साईडने वळवण्याची किमिया कला याला अवगत आहे. सध्याच्या घडीला सर्वात चांगला आणि फॉर्म मध्ये असणारा गोलंदाज अजय टाक. बेस्ट वर्सेस बेस्ट मुकाबला. पहिला चेंडू सुरेख फटका लगवला जातोय आणि इथे बघता सीमारेषा पार व्हेरी फर्स्ट बॉल मध्ये चौकार लगवला जातोय. फलंदाज बाद होईल तोपर्यंत इथे मात्र चौकार मिळतोय. अजिंक्य पाटील. येस, अजिंक्य पाटीलने खूप चांगले प्रयत्न केले. तिथे क्षेत्र प्रेक्षक बसलेस त्यांना देखील मी विनंती करतोय, कृपया आपण मागे सरा आणि मागे राहा, जेणेकरून कुठल्याही खेळाडूला कुठल्याही
क्षेत्ररक्षणाला कुठलीही अडचण येऊ नये त्यासाठी मी विनंती करतोय. पहिल्या चेंडूवर चौकार लगवला जातोय. अजिंक्य पाटीलने खूप चांगले प्रयत्न केले होते मात्र अयशस्वी ठरलाय. दोन षटका राहुल शिंदे यांच्याकडून दोन षटकारासाठी 2000 कॅश प्राइज दिलं जाईल. निलेश भोईर साठी आपण पाहू शकाल पहिल्या चेंडूवर चौकार लगवला जातोय. आपले इरादे स्पष्ट करतोय या मॅच मध्ये जिंकायचंय तर आक्रमण करावं लागेल. आक्रमण हे बचावाचं तंत्र आहे. या तंत्राचा या मंत्राचा वापर करून बॅटिंग करावी लागेल. हॅलो परत येस. पहिल्या चेंडूवर चौकार देखील लगवला जातोय. अजय टाकच्या गोलंदाजीवर पहिला चौकार लगवला जातोय. पुन्हा एकदा सामना सुरू केला जाईल. आपण पाहू शकाल 63 धावांचं आव्हान आहे. पहिलं षटक हाताळण्यासाठी अजय टाक ते सरार गोलंदाज आहे. फिरकीचा जादूगर ज्याला म्हटलं जातं. दोन्ही चेंडू वळवण्याची किमया आहे, लकब आहे तोच गोलंदाज. मात्र पहिल्या चेंडूवर चौकार लगवला जातोय. वीरेंद्र सेहवाग विस्फोटक फलंदाज. 9-7 स्पर्धा अक्षरशः गाजवली होती. 9 चेंडूत अर्धशतक झळकवलं होतं याच वीरेंद्र सेहवागने. आणि काय फटकेबाजी केली होती. यावेळेस हाफ ट्रॅकर चेंडू उडवून दिलाय. इथे मात्र स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून वीरेंद्र सेहवाग निलेश भोईरच्या बॅट मधून निघतोय. खणखणी चटकार. थँक्यू डीजे. पहिल्या दोन चेंडूवर दोन मोठे फटके. वीरेंद्र सेहवागच्या स्टाईलमध्ये निलेश भोईरने सुरुवात केली आहे. पहिल्या दोन चेंडूवर 10 धावा येथे स्कोरबोर्डवर जागून लागले आहेत. 63 धावांचे टार्गेट आहे. अजूनही 53 धावांची आवश्यकता आहे. जोपर्यंत निलेश भोईर मैदानाच्या आतमध्ये आहे तोपर्यंत अडथळा असेल या कोपरखेडे 11 कोपरखेडे संघाला. सामना स्पीडअप करा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर प्लीज. यस, इथे फलंदाज बाद होतोय. निलेश भोईर तंबूच्या आश्रयाला. मोठा हादरा, मोठा फलंदाज आणि मोठा अडथळा पार होतोय. निलेश भोईर बॅक टू द पॅव्हिलियन. डीजे प्लीज. Come on.
थैंक यू डीजी. गर्जना कुपर खेणे संघ प्लीज आपला प्रतिनिधि आला असेल तर गणेश शिंदे प्लीज समालोचन कक्षेशी संपर्क साधा. तर दोन चेंडूवर दोन मोठे फटके पाहायला मिळालं तर त्यानंतर मात्र टिट फॉर टॅट जसाच तसं उत्तर अजय टाकने देखील दाखवलंय. तू मला षटकार मारू शकतील तर मी तुला देखील तंबूचा रस्ता दाखवू शकेल एवढी धमक या गोलंदाजाने दाखवली आणि एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये एक चांगला झेल पकडला आणि फलंदाजाला परतावं लागेल. निलेश भोईर परतलाय, नवीन आलेला फलंदाज आपण मैदानाच्या आतमध्ये पाहू शकाल. दुर्वेश मनोरे फलंदाजीसाठी येतोय. स्ट्राईक एंडवर आपण प्रीतम पाटील पाहतोय, हा देखील विस्फोटक फलंदाज आहे, मोठे फटके मारण्याची क्षमता देखील आहे. आणि इथे मात्र ज्या पद्धतीने मी म्हटलं होतं की दोन्ही चेंडू वळवण्याची किमया, एकाच ॲक्शनमध्ये दोन्ही चेंडू वळवण्याची किमया हा गोलंदाज करतो, याची गोलंदाजी याचा गोलंदाजीची शैली रीड करणं थोडंसं कठीण जात आहे. यावेळेस डॉट बॉलची सांगता, प्रत्येक डॉट बॉल इथे समीकरण बदलत जाईल. प्रत्येक डॉट बॉल विजयापासून वंचित ठेवेल गावदेवी ऐरोली संघाला. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय अजय टाक. गोलंदाजी मार्कवर पहिलं षटक प्रगतीपथावर असताना यावेळेस फुलरलेनचा चेंडू, फटका चांगला आहे, चेंडू जातोय लॉंग ऑन रिजनमध्ये, तोपर्यंत सिंगल मिळते. एका धावावर समाधान मानावं लागेल, संघाची धावसंख्या जाऊन पोचते 11 धावा. पाच चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय. मेगा सेमी फायनल, यानंतर जो संघ जिंकेल तो गर्जना 11 कोपरखेळणे संघा समोर दोन हात करील. काल देखील गर्जना 11 कोपरखेळणे संघाने खूप चांगला क्रिकेट खेळला. गणेश शिंदे त्याचबरोबर मयूर पन्हाळकर या फलंदाजाने खूप आउटस्टँडिंग बॅटिंग परफॉर्मन्स केला. यावेळेस दुर्वेश मनोरेच्या बॅटमधून अखेरच्या चेंडूवर येतोय खणखणी षटकार. षटक क्रमांक संपला गेलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 17 धावा, धावफलकावर जाऊन पोहोचते 17 धावा. आता मात्र समीकरण असणार आहे 18 चेंडू आणि धावांची आवश्यकता असणार आहे. हेच सामना स्पीडअप करा, विनंती करतोय. 18 चेंडू 46 धावांची आवश्यकता. अजूनही मॅच ऑन आहे, अजूनही दोन्ही संघाला संधी आहे. कारण की दुर्वेश मनोरे आणि प्रीतम पाटील यांची जर बॅटिंग चांगल्या रिदममध्ये केली तर मॅचला आपल्या दिशेने वळू शकतात, एवढी ताकद एवढी धमक आहे. टीम मीटिंग घेऊ नका प्लीज, लगेचच सामना खेळवायचा आहे, त्यासाठी मी विनंती करतोय की आपण वेळ न वाया घालवता लगेचच सामना सुरू करा. 18 चेंडू 46 धावांची अजूनही आवश्यकता आहे. अजिंक्य पाटील एक्सपिरियन्स मॅन या संघाचा एक भरवशाचा खेळाडू, गोलंदाजी फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या तिन्ही क्षेत्रामध्ये कोपरखेळणे 11 कोपरखेळणेसाठी 100% एफर्ट देणारा हा खेळाडू. आगरीकोळी प्रीमियर लीग असेल किंवा कोपरखेळणे प्रीमियर लीग असेल, या संपूर्ण स्पर्धा अक्षरशः गाजवली होत्या या खेळाडूने. मागची 2 वर्ष अक्षरशः इंजुरीपासून झुंज येत होता, त्यानंतर या इंजुरीपासून दूर होऊन पुन्हा एकदा येथे झळकवला. तर आदरणीय महाराष्ट्र मच्छीमार सेल प्रदेश अध्यक्ष आणि या आगरीकोळी समाजाचं कणखर नेतृत्व, ज्या नेतृत्वाने आज आगरीकोळी समाजासाठी खूप चांगलं कार्य केलंय, असा आगरीकोळी समाजाचं एक उमदा नेतृत्व आदरणीय चंदूदादू पाटील यांचं आगमन झालंय. त्यांचं देखील सरशी असं स्वागत आहे या ऐरोली नगरीमध्ये. गावदेवी क्रिकेट संघ आयोजित श्रद्धांजली चषक, यावेळेस आउटसाईड ऑपस्टम पंचांनी बटरफ्लाय स्टाईलमध्ये इशारा केलाय व्हाईट बॉलचा आणि संघाचा धावफलक जाऊन पोचते 19 वर. तर आदरणीय आपण पाहू शकाल फटाक्याची आतिषबाजी नक्कीच केली जाते, कारण की महाराष्ट्राचं एक कणखर नेतृत्व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मच्छीमार सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक शिलेदार
आदरणीय चंदू दादू पाटील यांचं आगमन. यावेळी साफ ट्रॅकर पुल केला जातोय, टॉपेज लागले, चेंडू जातोय स्क्वेअर लेग रिजन मध्ये, तोपर्यंत मिळते सिंगल आणि संघाचा धाव संख्या 20 या आकड्यावर जाऊन पोहोचते. 20 लॉस ऑफ वन विकेट. वीरेंद्र सेवाग, निलेश भुईर परतल्यानंतर 63 धावांचं आव्हान आहे. आतापर्यंत समीकरण असेल 17 चेंडू 43 धावांची आवश्यकता. 17 चेंडू 43 धावा, 43 धावा 17 चेंडू. मेगा सेमी फायनलची लढत आपल्या समोर रंगली जाते आहे. आपण पाहू शकाल यावेळेस पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर बॅक टू बॅक दोन चेंडू त्याच दिशेने गेलेत आणि स्वतःवर देखील नाराज होतोय, कारण की हे चांगले चेंडू होते. अशाच चेंडूवर मोठे मोठे फटके अनेक वेळा प्रीतम पाटीलच्या बॅटमधून आपण सातत्याने पाहिलं. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळतोय आणि इथे मात्र दोन धावा, मात्र सिंगल सिंगल येताना संघाचा धाव फलक जाऊन पोहोचते तब्बल 21 धावा धाव फलकावर लागलेच. अजूनही 42 धावांची आवश्यकता आहे. जसजसे चेंडू पुढे जातील तसतसं मात्र मॅचमध्ये टेन्शन निर्माण होईल आणि या प्रेशरमध्ये बॅटिंग करणं थोडंसं कठीण जातं. यावेळेस मात्र चांगली गोलंदाजी आतापर्यंत अजिंक्य पाटीलची पाहायला मिळते. यावेळेस साफ ट्रॅकर आणि अशी गोलंदाजी तुम्ही जर केली तर त्याचा भूदंड षटकार किंवा चौकारावर परिवर्तन होईल. यावेळेस चांगला स्ट्रोक चेंडू सी मारे शपार 6 धावा. यस, सुरेख फटकेबाजी. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 27 धावा. 63 धावांचे टार्गेट आहे. हे पार करत असताना प्रीतम पाटील चांगली बॅटिंग करतोय आतापर्यंत या मॅच मध्ये. सत्तावीस धावा षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथ असताना तीन चेंडूचा खेळ आतापर्यंत संपला. एक षटकार आलाय प्रीतमच्या बॅटमधून. डेंजरस मॅन. यावेळेस मोठा स्ट्रोक लागवला जातोय चेंडूने घेतलेलं वळण. इथे मात्र सिंगल मिळते, स्ट्राईक रोटेट केली जाते. 28 धावा धाव फलकावर जाऊन पोहोचते. 8 चेंडूचा 10 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपत्र असताना 14 चेंडू 35 धावांची अजूनही आवश्यकता आहे या मॅचमध्ये. ही मॅचमध्ये अजूनही संधी असेल दोन्ही संघाला. त्याचबरोबर कोपर खेळणे 11 कोपर खेळणे संघ चांगलं क्रिकेट खेळावं लागेल. या मॅचमध्ये जिंकायचं आहे. घरच्या मैदानावर घरच्या आयोजनामध्ये घरचा संघ खेळतोय आणि या मैदानाची खडा ना खडा माहिती आहे या सगळ्या खेळाडूंना. दुर्वेश मनोरे यावेळेस मात्र बॅटिंगसाठी स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय. मागच्या षटकात एक षटकार देखील लगोला गेला. अजिंक्य पाटील गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. यावेळेस गती परिवर्तन, चेंज ऑफ पेस. इथे सुरेख गोलंदाजी गुड लेन स्पॉटवर पडला आणि जसा बॅकफूटला गेला तसा मात्र चेंडूंनी घेतलेली उसळी इतर बेट करून गेला आणि यश्चनच्या मागे सुनील देखील खूप चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. टॉट बॉलची सांगता. आता समीकरण असणार आहे 13 चेंडू 35 धावांची अजूनही आवश्यकता या मॅचमध्ये. 13 चेंडू 35 धावा. यावेळेस गती परिवर्तन, इथे मिस टायमिंग स्ट्रोक आणि गौरवच्या हातून झेल सुटणं ही दुर्मिळ गोष्ट आहे. फलंदाज बाद होतोय. दुर्वेश मनोरे बॅक टू द पॅव्हिलियन. दुसरा हादरा दुसऱ्या विकेटचा पतन. तर 12 चेंडू आणि 35 धावांची अजूनही आवश्यकता आहे. प्रेशर मसे असेल गावदेवी ऐरोली संघ, कारण की जर पाहिलं तर निलेश भोईर त्याचबरोबर दुर्वेश मनोरे हा खेळाडू देखील तंबूच्या आश्रयाला परतलाय. पण अजूनही प्रीतम पाटील जोपर्यंत क्रीजमध्ये आहे तोपर्यंत आशा असेल या गावदेवी ऐरोली संघाला.
पण यावेळेस मात्र चांगली पकड निर्माण केली आहे कोपरखेडणे इलेव्हन कोपरखेडणे संघाने आणि गोलंदाजीचा धुरा सांभाळतोय स्वप्नील पाटील. 23 गोलंदाज आहे, उंचपुरा गोलंदाज आहे या मॅचमध्ये. मात्र 12 आणि 35 धावांची आवश्यकता. न्यू कॅन्डिडेट संदेश गुप्ता सँडी फलंदाजीसाठी येतोय. गोलंदाजीसाठी खूप चांगली गोलंदाजी केली सँडीने, मात्र यावेळेस फलंदाजीमध्ये देखील आपला कारनामा दाखवावा लागेल आपल्या संघासाठी. पण स्वप्नीलवर आशा केली आहे आणि या मॅचचं पूर्ण सूत्र हलवताना रविकांत म्हात्रे मागच्या मॅचचं मॅन ऑफ द मॅच. आणि काय गोलंदाजी केली होती, एका षटकात फक्त एक धाव दिली होती आणि एक विकेट घेतली होती. हा आहे एक्सपिरियन्स, हे आहे 40+ची जादू, हे आहे टेनिस क्रिकेटमध्ये खेळलेल्या इतक्या वर्षाच्या अनुभवाचा फायदा रविकांत म्हात्रे देखील पाहायला मिळते. 12 चेंडू 35 धावा. यावेळेस हा ट्रॅकर पुलकेला जातोय, फटका चांगला, व्हॉट अ कॅच, सुपर डुपर कॅच म्हणावं लागेल. लाजबाब झेल पकडलाय क्षेत्ररक्षक, आपण पाहू शकाल जीवन गोपाळे सुपरमॅन या टीमचा माइंड ब्लोइंग परफॉर्मन्स आणि सुपर डुपर कॅच पकडली आहे प्रीतम पाटील. बॅक टू द पॅव्हिलियन सुरेख जेल डीज अ प्लेयर. वाडा कॅच, कॅचेस विन द मॅचेस असं म्हटलं जातं. पकडो कॅच जितो मॅच. यावेळेस सुपरमॅन सारखी झेप घेऊन काय 100 कॅच पकडली आहे जीवन गोपाळे. याच्यासाठी स्पॉट बॉईज कोपरखेडणेकडून दिलं जाईल जीवन गोपाळेसाठी या कॅचसाठी 500 रुपयाचं कॅच प्राईज. आउटस्टँडिंग फिल्डिंग परफॉर्मन्स बाय जीवन गोपाळे. लाजबाब झेल इथे नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रितेश वैठी हा देखील विस्फोटक फलंदाज आहे. संघासाठी संघटमोचक म्हणून अनेक वेळा बॅटिंग केली आहे. जर ऐरोली कोलिवाडा प्रीमियर लीगमध्ये देखील लाजबाब बॅटिंग या रितेश वैठीच्या माध्यमातून पाहायला मिळालं आहे. पहिल्या चेंडूवर सफळता मिळते स्वप्नील पाटीलला. 11 चेंडू 35 धावांची अजूनही आवश्यकता आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज झाला आहे. यावेळेस पहिल्या चेंडूवर मोठा फटका लगोला जातोय. चेंडू हवेत, त्या खाली अनिकेत आणि फलंदाजाला परतावं लागेल. बॅक टू बॅक 2 चेंडूवर 2 फलंदाज बाद. तू चल मैं आया असंच काहीतरी पाहायला मिळते फलंदाज बाद. हॅट्रिकची संधी असेल गोलंदाजाला. आजच्या दिवसात हितेश कोटकरने हॅट्रिक साधली होती. या मॅचमध्ये हॅट्रिक साधतोय की काय स्वप्नील पाटील. सुरेख गोलंदाजी करतोय संदेश गुप्ता स्ट्राइक एंडवर आहे. यावेळेस 23 चेंडू बीट केलाय इथे मात्र संदेश गुप्ताला सँडीला. इथे मात्र डॉट बॉलची सांगता. 9 चेंडू आणि आता मात्र 35 धावांची आवश्यकता आहे. पहिल्या 3 चेंडूमध्ये आत्तापर्यंत कुठलीही धाव खर्च केली नाही. 23 भन्नाट वेगाने गोलंदाजी होतीये. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक टॉप एज लागलाय आणि फलंदाजाला परतावा लागेल. संदेश गुप्ता बॅक टू द पॅव्हिलियन. फलंदाज क्रमांक बाद होतोय 4. 4 गडी बाद संघाची धाव संख्या जाऊन पोहोचते तब्बल 128. गावदेवी क्रिकेट संघ ऐरोली कोलिवाडा आयोजित श्रद्धांजली चषक 2021 थरार आपण अनुभवतोय. या मंचावर आदरणीय माजी नगरसेवक मोहन मडवी साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर या अग्रिकुळी समाजाची अनबानशाल ज्याला म्हटलं जातं अग्रिकुळी समाजाचं कणखर नेतृत्व महाराष्ट्र मच्छीमार सेल प्रदेशाध्यक्ष चंदूदादू पाटील देखील उपस्थित आहेत. या स्पर्धेसाठी या दिग्गज मंडळींची मानदियाळी पाहायला मिळते. यावेळेस हाफ ट्रॅकर शर्राचा वेध घेतलाय चेंडूने आणि चेंडू जातोय सरळ. चेंडू शर्राला वेध होतोय.
यस, तर जाऊया सन्मानाकडे. अतिथि देव भव ही परंपरा आहे आणि इथे मात्र सन्मान केलं जातंय. आगरी कोळी समाजाचं कणखर नेतृत्व, आगरी कोळी समाजाची आन बान शान. आदरणीय महाराष्ट्र मच्छीमार सेल प्रदेशाध्यक्ष चंदूदादू पाटील यांचा विशेष सन्मान रितेश वैती यांच्या शुभ हस्ते केला जातोय. मायची उपदर्शाल, प्रेमाचं सौंदर्य आणि इथे सुगंधी असं प्रतीक पुष्प देऊन त्याचा सन्मान केला जातोय. 7 चेंडू 35 धावांची अजूनही आवश्यकता आहे. निर्धाव षटक टाकेल की काय? यस, मेडन षटक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या गोलंदाजासाठी. या षटकात 3 गडी बाद केलेत आणि निर्धाव षटक, या स्पर्धेतलं पहिलं निर्धाव षटक पाहायला मिळतोय. मेडन षटकासाठी वैशालीताई द्वारकानाथ पाटील यांचे शुभ हस्ते, प्रभाग क्रमांक 11 समाजसेविका देखील आहेत, त्यांचे शुभ हस्ते आणि त्यांच्या वतीने मेडन षटकासाठी इथे दिलं जाईल स्वप्नील पाटीलसाठी 500 रुपयाचं पारितोषिक. खूप चांगली गोलंदाजी, आता मात्र एक्सपिरियन्स हँड, अनुभव, लेजेंड क्रिकेटर, ज्या क्रिकेटरांनी या नवी मुंबईचं नाव आज खूप दूरपर्यंत पोहोचवलंय आणि कोपर खेळण्याचं नाव आज उंच शिखरावर घेतलं जातं, त्याचा शिलेदार म्हणजेच रविकांत म्हात्रे हा गोलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. पण इथे मात्र 40+ खेळाडू असताना देखील यावेळेस मात्र तरुणांना भुरळ पाडेल अशी गोलंदाजी. स्विंगचा बादशाह ज्याला म्हटलं जातं, दोन्ही चेंडू वळवण्याची किमया लकब आहे ह्या गोलंदाजाकडे. ह्याच एक्सपिरियन्स हँड मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच ठरला होता. तब्बल लगातार जर पाहिले तर 7वा चेंडू आतापर्यंत निर्धाव आहे या षटकातील. यावेळेस मोठा फटका लगवला जातोय. फलंदाज तरुणच्या बॅट मधून येतोय. खणखणी षटकार 6 धावा. थँक्यू डीजे. 34 धावा, 63 धावांचं टार्गेट आहे. आता मात्र 4 चेंडू आणि धावांची आवश्यकता असेल 31 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 31, 31 धावा. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू घडून काढला गेलाय. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक. एकीकडे एक्सपिरियन्स मॅन 40+ खेळाडू, एकीकडे तरुणाईतल्या गळ्याचा ताईद. यस, पुन्हा एकदा थँक्यू व्हेरी मच चंदू दादू पाटील. आपण आलात या स्पर्धेसाठी, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. यावेळेस मोठा फटका लगवला जातोय. गौरव बडदे, वा वाडा कॅच, सुपर डुपर कॅच आणि काय क्षेत्रक्षण पाहायला मिळते. कोपर खेळणे 11 कोपर खेळणे संघाचं कौतुक करेन. येथे मात्र बॅकफूटला गेलाय टीम गावदेवी ऐरोली संघ. आता मात्र चेंडू असेल 2 आणि धावांची आवश्यकता असेल 29 धावांची आवश्यकता. सामना स्पीडअप करा, विनंती करतोय. 2 चेंडू अजूनही शिल्लक आहे या मॅचमध्ये. लाजबाब परफॉर्मन्स, बॅटिंग परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाला मयुरेश म्हात्रे, त्याचबरोबर गौरव बडदेच्या माध्यमातून. त्यानंतर गोलंदाजीचा जर विचार केला तर स्वप्नील निर्धाव षटक आणि 3 विकेट घेतले आणि या षटकांमध्ये देखील खूप चांगली, इथे स्ट्रोक चांगला आहे. काय लांबलचक षटकार लगवला गेलाय, लाजबाब फटका. फलंदाज आपण पाहू शकाल संकेतच्या बॅट मधून. तर अजूनही 1 चेंडू शिल्लक आहे, औपचारिकता राहिली आहे. अजूनही धावांची आवश्यकता आहे, 23 धावांची आवश्यकता. तर अखेरचा चेंडू आणि अखेरचा षटक हाताळतोय रविकांत म्हात्रे. यावेळेस सामना जिंकतोय आणि कोपर खेळणे 11 कोपर खेळणे थेट पोचतोय फायनल मध्ये. हार्डलक गावदेवी मित्रमंडळ ऐरोली संघ आणि बेल प्लेट कोपर खेळणे 11 कोपर खेळणे फायनलमध्ये प्रवेश केलाय. गर्जना 11 अगेन्स्ट कोपर खेळणे 11 कोपर खेळणे. तर या स्पर्धेसाठी मला आमंत्रित केलं आणि या स्पर्धेसाठी घटक म्हणून तुम्ही मला संधी दिली, त्याबद्दल निलेश भुईर, नवनाजी पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतोय आणि या स्पर्धेचा प्रवास माझा इथेच संपला असं मी विनंती करतोय. थँक्यू व्हेरी मच.
हॅलो. तर मॅन ऑफ द मॅच कडे जाऊया. दोन नाव इथे घेतली गेली आहेत, पण एकाला कोणाला द्यायचं असेल तर मी तर म्हणेन की दोघांनाही द्यायला गरजेचं होतं, पण एकाला द्यायचं आहे. म्हणून या स्पर्धेतलं पहिलं मेडन ओव्हर ज्याने हाताळलं, स्वप्नील पाटील ठरतोय मेडन ओव्हर आणि 3 विकेट्स या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. त्याचबरोबर जीवन गोपाळे याच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक स्पॉट बॉय यांच्या माध्यमातून, आणि त्याचबरोबर आणि मेडन ओव्हर साठी 500 रुपयाचं कॅश प्राइज देखील दिलं गेलंय. आपण पाहू शकाल मेडन ओव्हर साठी 500 रुपयाचं पारितोषिक आणि आदरणीय कोण आदरणीय मोहन मडवी साहेब यांच्या शुभेच्छा दिल्या जाईल मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार. वेल प्लेड स्वप्न.